परीक्षा वेळ नव्हे अम्मणी. 4 दिवस सिरियल पळणीदೆಲ್ಲ कसन दत्त सांग. आणि 4 दिवसांत तू परीक्षा दत्ता. मागीर तुका वज्जी वज्जी म्हणटला सत्वे. आता 4 दिवस चंदकोन वाजून घेवचे नजवे मारायती. तुगेल अम्मा ताईले म्हळ्यारी तुगेल ಒಟ್ಟು मक्कई सवता. अबा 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 किती जोर असा ना मातुवा. तू मात्र टाइम टू टाइम सिरियल पळोका. हाव पळोचे ना जनवे इतले वेळो वयसून वजित असेल मो. एक पण पुणिके येऊन सांगलवे डबल दुकान वजितस मो पुता. डोळे खंचाय आत डोळ्याची के रेस्ट दी म्हण सांगत असेल मो. सांगलवे तू हंगत बसले ಕೂಡ परीक्षा ಹುಡುಗಸ್ तुका नवे. तुगेल चंग संगील गो मारायती. आता 4 दिवस बा कडे 2 महिने आराम नव्हे तुका. हा आराम काय आराम. वाजीच्या बरोबर सांगा नव्हे. एक पेज कन्नड एक पेज इंग्लिश आणि मग्गी हे ते म्हणून आम्ही एक एक लिस्ट देऊन होता त्या बरो का आम्ही. नतलर मुखार कष्ट दाय नव्हे तुका. मुखार कष्ट दत की सुख दत की गोत ना मका. अत्तंतु मका बरी कर दत्त पळे. तुगेल अम्मने उच बिचारी सिरियल दल्ला पूर मारायती. कडे तू अजूच्या बसल्या रे मागके सौ चुकता. ये अमणी अयो तेव्हा निगेल मर्याद करच्या कड्डन मायले ग तू. अम्मा कसले कशी मारत गो. इतले वाजित असेल ग. ते काय सिरियल पळया म्हणून आईल ग तितलेच ग. अम्मा मार नाक ग. ये गायना कसंदला तुका. अंगर भूत गीत रिगला की कशी गो. चढक त्याना मने मारत मुतू. तुम्ही मध्ये येऊ नका ती. हिंकेलेल कामक मच्ची नाही का. उंती करून मत्ती धडून दवर का. सोड गो चढल हात सोडी. मध्ये येऊ नकत माई. सुरवेर सोड तिका. मी जाडस सोड तिका. तुम्ही चिक वाईट कोंडवरले लग्गी बस करून सिरियल पळोचे गावची पंचायती कोरचे प्रकरतात नव्हे. तशी जाऊन ही चल्ली इतलं वाईट दलिया. हन्नी अवंती हंगल करंतु तुमका नी कोट्ट सवसिक्की नಪ್ಪಳೈ दायतको मारायती. तुगल बम्मुण यव्वो आईल मगित कसन किती म्हण पळोया. आता सुधारसून घेतो. बैस उद्दा घेऊन येता. होय हिन केल का मग हावानी घरात तू बस का की म्हणू. बाहेरी मातू कोण वच्च दाना तशी करून गल्ल्या. तिने के का सांगता ना मग शिदल गोत असू तुमका. सुरवेर बैस गायना बैस उद्दा घेऊन येता. अमणी तिके दूर बैस तू. खई वत्ता हंगा बैसा. सुरवेरी थंड उद्दाक पी. मागीर दाळ दंपून एक श्वास घ्या. आता समाधान दल्वे. आता सांगते कसन विषय येऊ म्हणून. आता कसन विषय म्हणून सांगता पळयत माई. ऐकायला रे तुम्ही का बडोंद वर्तते. हिगेल फ्रेंड पल्लवी प्रभाकर म्हण असमू फुलपंत हिगेल मार्क्स तिक गेल्ले तशी अशी म्हण सनशी कन्फ्युजन दल्ले माहीत प्र समदल मू हुडगा सस्वे तुमका. हां होई आमगेल अमणीची क्लासात फस्ट म्हण प्र दल मू. आता कसे लागते विषय. हां ताजे नंतर ती चल्ली भारी सिरियसली वजूच्या सूर केली आखय. लायकोन वजीत खै परीक्षेन तिक चढ मार्क याना खै. आमगेल अम्मणीची चढ मार्क काढत खै. कडेरी त्या कशी म्हण सोदून पळयताना हिने कॉपी करची खै. अशी तशी उलन स्टॉप रूम वच्ची खै. थंय क्वेश्चन पेपर पूर्ती पळोवन घेवची खै. ताका पुरा रेडी जावन वचून हिन वजूच खै. इक कसन याना खै. आम्ही हंग हिलायक मार्क काढतस क्लास फस्ट म्हणून खुशी बघचे जाल्यार असल विषय हे खै. आजी ते पल्लवी लावसू भारती म्हणून तुम्ही पळोवन अशा पुरो. ती म्हाका मेळ्ळेली. कशी उलयली गोतसवे. एक सांगली एक सोडली म्हणना. मिगेल मान मर्याद पुरा काढले. तक्क समजावन मिगेल आफीसात 2-3 जन फ्रेंड्स मिगेल ಒಟ್ಟ ಸಿಲಿಂತಿ. ತಂಗೆಲ್ ಹೆತ್ತರಾಕ್ ಪುರ ಹೀನ್ मिगेल मर्याद काढले गोतसवे. हाक पूरा कारण हे अम्मणी नवे. अम्मा अहो तसल काम कितना करनी गो. त्याने पण त्या 0 भीतर स्माइली घालल पुरा वही. त्याच्यानंतर अहो सिरियसली वजीत गो अम्मा. कसने असो वजीच्या बसतान त्या कंचे आलोचन करना. सिन्सियरली वजीत गो अम्मा. आत्ता राहिलेला कंचे प्रश्न निमगी पटा सांगत पळे. हाव तसल काम करनी गो. संका म्हणे
मेल कोप अत्त चिक्की थंडदल्ला वापस कोप हडोनका अम्मा तसल काम कर नी गो चिक्की राबा मणि 1 मिनिट चिके राबा अशी मूग कोर्न दिक वाईट कोंदवरला तुमगे सलीगे चढदलले चिक्की राब कडेरी मक्का मिगेल नत्तिक मिगेल पुत्तक नत्वाक पुरा सोवियत तुगल प्रकार तु एक्ली चांगी बुद्धोंती मुन्नवे चिके चिते पूरा सैड अदवरनु मिगेल प्रश्ने करेक्ट दन उत्तर दी तकसम प्रश्ने मुन निम्गे अति ती पल्लवी लावसु भारती मल्पळे तीन कहियेष्टि गोतस्वे रमानंदल घरा लगी रमानंदल बायलनी ती कासा दोस्त दल्लिंती त्या गोतस्वे तुका त्या मक गोत नासिले दलर तन्नी दोगजन कासा दोस्त दवचक आमगे लमणिले हे प्रकरणक कसन संबंध हाँ विषय हंगाच अशे ती भारतीयनी रमानंदल बायल कावेरी कासा दोस्त तीन हिक हे पूर्ति सांग मुन पील दिल्ला हीन तुगलेद्र रಬ್ಬನ್ ವಂಕ್ಲೆ इतले दलले दल पेदगुंडी तू हे प्रसत्ति मुन नमगुनु पाप ते चारडक सम मारली हुई वे माई हे पुरा तुम कश कळले तुका काल पूरा संगिल गो हमें ते गुंडी कोण की कागद बरेत म्हणू मैनातन तिक मारले मक विषय कळले हांव सांगले म्हणू तेदन ಹೊಳೆ मन आमगेल मध्ये हाण घालतती तन्नी बम्मुण बायला हुशार आसका म्हण सांगला म्हण तुक सांगले मुगो तितल दलारी तू हे थो सोडी हो होई नवे माई मक ಮತ್ತೆ कवचनी तुमका सांगतस की त्या पुरती सांगत मका आता थोडे दिवसा पुढे सुरेखनी ಹೊಳೆमा देवस्थानदकून येताना ती कावेरीनी तू सांगलपळ भारती तन्नी दोग्गै मेळ्ळिंत कೈ ती भारती चढुल्ले निके हीची अमणिल्वे नक्नतील प्रसंगलिके तिगेल निमिती हिगेल्दुवेक ತೊಂದರದಲ್ಲ तशी अशी म्हणू ಹೊಳೆ मननी सुरेखन साम जळजळल खेपळे आमगेल अम्मणी तसल काम नाही ती चुरकु म्हण सांगून तू तिगेल्वेरी द्वेष साचू नका म्हण साम सौल कै कडेरी ती भारतीची मिगेल्दू काय शिक्षण तितले काही बुदोंत नाही सोड कावेर कामण तांडून हेल्के पळे त्याविषयी काल सांगली ಹೊಳೆमा हो होईवे माई इतले पुरादल्लवे ते भारतीक दव कावेरकक दव आमगे लमणिल्वे द्वेष कसलेक ते द्वेषोच्या कारण तुम्हीची तू आणि तुगल फ्रेंड्स सेरून त्या कावेरीक बुद्धी सिकोका म्हण प्लान केल्ले पळे तज्जी परिणाम हे तिगेल पुरा गुट्टू अमणीक कोळनो तीन तुमक सांगले म्हण तेंक कशकी कळला तशी जावन अशी पुरा करतस मीनातल घरान तश केल्ले आमगेल घरान तशी आणि तुळसी कसन बाद दितात की देवाक गोत्तू हो होई माय होई छे मक्के प्रमात्य कवचनी तुळसी कहे प्रसंका हमें तुळसी कಡೆ ಸಂಗೀತ सुर्वे तुगल दुवेलक सॉरी निमगी वस तू प्रायन थोड़ी दलरी असल सान काम केल्ले नवे तिगेलगी मापी निमगिला री तुगल मर्याद कसने वचन वस सुर्वे ते चरडक मोकरी वस अमणी सॉरी गोदवा माव मक्षी मुकारी पळे नशी तुक सम मरले सॉरी गोपता बेजार कोण नक्ಕು गो बेजार करचु कोण आता कोण घे नक्के बेजार कोण घेतील की तू करेलेले सारी गोमणी कळ नशी कसन की चूकी केल हावे सारी तुक कसन दव का सांग नका हाव तुव अन्नू आनमापुरा कोरनो आम्ही पाणीपुरी खावच्या वच्चा या बारसरी हो गाय ना पाणीपुरी खावच्या वच्चे हा वचा गो मारायती ओ अनम्मा सीरियल सुरगत्ता विसरले तू यो सीरियल फाय वरे पळव येत गो मारायती फाय पाणीपुरी खावच्या मिळतवे मका तुगेला अम्मल मूडाजी चांगस वचा गो अम्मा तुम्ही पाणीपुरी खावच्या वच्चसले रे येतन घेऊन येते हा वेच्चर सीरियल पळत को अम्मा सकाळ दुकून अजून बेजार दलेले तज्वेही तू इतले प्रारडेल मका आपण एक नेम्मदी एक सीरियल पळत सोड गो अम्मा प्लीज होई गो गायना पाप गो चरडू सकाळ दुकून वजितस गो आता चोर सीरियल पळत म्हणत नवे सोड गो तिका
माई तिका येऊच्या मूड नाखे नव्हे असं अनेक दिवस वचा अनेक दिवस वचा गोपुता हांव याना म्हणतवे आत्ता आजी तू नाव सांगलं नव्हे माके खाऊका म्हण धल्ले गो वचा गो हा आणि अमणी सिरियला काणी धरला ऍडव्हर्टाइजमेंट वरक प्रति एकमक मगे संका इता